फ्रेंड्स, माय किचन फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर अजून हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज आपण बनवणार आहे व्हेज पिझ्झा. पिझ्झा डो साठी लागणारे साहित्य पाहू. 200 ग्रॅम मैदा, 1 कप कोमट पाणी, ऑलिव्ह ऑइल, ऑरिगॅनो, ड्राय ईस्ट, साखर आणि मीठ. एका बाउलमध्ये आपण ईस्ट घेऊ, 1 चमचा साखर आणि हाफ कप कोमट पाणी. आता हे चांगलं मिक्स करू. आपल्याला इथे कोमट पाणी यूज करायचं आहे. गरम पाणी वापरलं तर आपलं ईस्ट फुलणार नाही. आता आपल्याला हे 10 मिनिटासाठी रेस्ट करून घ्यायचं आहे. आता 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय ईस्ट खूप छान फुललं गेलंय. थोडंसं मिक्स करूया. आता मैद्यामध्ये आपण मीठ ॲड करू, ऑरिगॅनो 1 चमचा, 2 चमचे ऑलिव्ह ऑइल. चांगलं मिक्स करू आणि त्यामध्ये ईस्ट ॲड करू आणि चांगलं आपल्याला सॉफ्ट डो बनवायचा आहे. त्यासाठी आपण थोडं थोडं पाणी करून डो बनवून घेऊ. आपल्याला छान सॉफ्ट करायचं आहे ते. आता आपला डो बनवून झाला आहे. तो आता आपण बाजूला ठेवू आणि बाउलला तेल लावून घेऊ आणि त्यामध्ये डो ठेवून डोला पण आपण तेल लावू. फ्लेमने आपण ते बंद करून घेऊ आणि वरती झाकण ठेवून ते आपल्याला 3 तासासाठी एका गरम जागेवरती ठेवून द्यायचे फर्मेंटसाठी. आता आपण पिझ्झा सॉस बनवू. त्यासाठी आपण 4 टोमॅटो घेतलेत. टोमॅटोला असे स्मॉल कट करून घेऊ. आता एका पॉटमध्ये पाणी उकळू, त्यामध्ये टोमॅटो ॲड करू आणि 5 मिनिटच आपल्याला ते उकळायचे. स्किन निघाली पाहिजे. आता 5 मिनिटं झालेत. आपण फ्लेम बंद करू आणि थंड झाल्यावर टोमॅटो काढून घेऊ आणि आता टोमॅटोची आपण स्किन काढून घेऊ. कट मारल्यामुळे आपली स्किन चांगली निघली जाते पटकन. अशा पद्धतीने. आणि आता आपण त्याचे स्मॉल पीसेसमध्ये आपल्याला ते कट करायचे. अशा पद्धतीने तुम्ही ते मिक्सरवरती प्युरी केली तरी चालेल. आता पॅन गरम झाला आहे. त्यामध्ये ऑलिव्ह ऑइल आणि बटर घेऊ आणि हे चांगलं मेल्ट झाले. त्यामध्ये आपण चॉप केलेले गार्लिक आहे आणि चांगलं गोल्डन ब्राऊन करून घेऊ. त्यामध्ये कांदा ॲड करू आणि चांगलं सॉफ्ट करून घेऊ. 3 ते 4 मिनिटं आपण ते झाकून ठेवू म्हणजे तो चांगला सॉफ्ट होईल. आता त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करू आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे पण आपल्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आपले टोमॅटो आता छान स्मॅश करून घेऊ. आपले टोमॅटो छान शिजले गेलेत. अजून 2 मिनिटं आपण ते शिजून देऊ. आता यामध्ये आपण मीठ, 1 चमचा साखर, 1 चमचा ऑरिगॅनो, 2 चमचे टोमॅटो केचप ॲड करू आणि चांगलं मिक्स करून आता यामध्ये आपण अर्धा चमचा लाल मिर्च पावडर ॲड करू आणि थोडंसं पाणी ॲड करू आणि झाकून ठेवू 5 मिनिटं. आपला सॉस आता रेडी झाला आहे. तो आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता टॉपिंगसाठी लागणारे साहित्य पाहू. ब्लॅक ऑलिव्ह्ज, मशरूम, कलर शिमला मिर्च, स्वीट कॉर्न, कांदा आणि पनीर. तुम्ही अजून तुमच्या आवडीच्या पण भाज्या इथे यूज करू शकता. मोझरेला चीज, पिझ्झा सॉस,
ऑरिगॅनो, ब्लॅक पेपर आणि टोमॅटो केचप. आता 3 तास झालेत. आपला आता डो चांगला फर्मेंट झालाय. आता तो आपण सरफेसवरती काढून घेऊ आणि थोडंसं मैदा घेऊन चांगला पुन्हा एकदा त्याचा गोल करून घेऊ. आता या गोलचे आपण 2 पीसमध्ये कट करू. आपले 2 पीस जे होणार आहेत त्यामध्ये आता छान गोल झालाय. आता हे आपल्याला 10 मिनिटं रेस्ट करायचं आहे. तोपर्यंत आपण मोझरेला चीज घेतले ते आपण ग्रेट करून घेऊया. छान ग्रेट झालंय. आता आपण डो आपण लाटून घेऊ. थोडं थोडं पीठ लावून आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. आता आपण तो पिझ्झा पॅनवरती ठेवून देऊ आणि त्यावरती आता ती पिझ्झा सॉस स्प्रेड करून घेऊ. ग्रेट केलेलं चीज त्यावरती लावूया आणि ज्या भाज्या आपण कट केल्या होत्या त्या त्यावरती प्लेस करून घेऊ. आता छान प्लेस झालंय. त्यावरती आपण ब्लॅक पेपरची क्रश करून घालू. ऑरिगॅनो आहे ते पण त्यावरती स्प्रिंकल करू. यामुळे छान टेस्ट लागेल. बेसिल आणि मिक्स हर्ब्स पण यूज करू शकता. सगळ्या बाजूनी ऑलिव्ह ऑइल लावून घेऊ. यावरती आपण थोडंसं बटर पण यूज करू. त्यामुळे पण छान टेस्ट लागेल. आता आपला पिझ्झा रेडी झालाय. ओव्हन प्रीहीट केले आपण 200 डिग्रीला 10 मिनिटे. आता आपण पिझ्झा त्यामध्ये ठेवून 15 मिनिटे 250 डिग्रीला पिझ्झा आपण बेक करून घेऊ. आपण बेक करायला ठेवू तोपर्यंत आपण 2 मिनिट्स फूड जर्नी पाहू. हाय, नमस्कार. 2 मिनिट फूड जर्नीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. 11 जून 1889ला एका नेपोलियन पिझ्झा बनवणाऱ्या माणसाने, त्याचे नाव होते रफेलो एस्पासिटो. इटलीच्या राणी याचे नाव होते मार्गरेट ऑफ सेक्युरी साठी पहिल्यांदा पिझ्झा बनवला आणि त्या पिझ्झाचे नाव दिले मार्गरेटा पिझ्झा. या पिझ्झासाठी त्यांनी वापरले टोमॅटोज, मोझरेला आणि बेसिल्स, कारण की हे इटलीच्या झेंडा रेड, व्हाईट आणि ग्रीन कलरचा आहे. चला तर मग आज आपण इटली या देशाची फूड जर्नी करूया. इटली हा एक युरोपियन देश आहे ज्याला मोठा समुद्र किनारा आहे. इटलीची राजधानी आहे रोम व त्यांची पॉप्युलेशन आहे 59 मिलियन. इटलीची करन्सी आहे इटालियन लिरा. इटलीमध्ये युरो देखील करन्सीमध्ये वापरला जातो आणि त्यांची लँग्वेज आहे इटालियन. त्यांचं नॅशनल फूड आहे रगू आला बोलोनीज, जे बीफ, पोर्क आणि चिकन लिव्हरनी बनवलेले असते. त्यांचा ब्रेकफास्ट, इटलीमध्ये ब्रेकफास्टला कॅलोझियन असे म्हणतात, जो असतो कॉफी लॅटे, जे हॉट कॉफी आणि दुधापासून बनवतात. कॉफी विथ ब्रेड किंवा रोल्स, बटर आणि जॅम, कुकी रस्क म्हणजे टोस्ट, ज्याला बिस्कोटेटे असे म्हणतात. पेस्ट्री, सिरियल्स आणि फ्रूट सॅलड ही देखील त्यांच्या ब्रेकफास्टमध्ये खाल्लं जातं. त्यांचा लंच, इटालियनमध्ये लंचला प्रांझो असे म्हणतात. इटालियन लोक 4 कोर्स लंच घेतात. फर्स्ट कोर्स आहे पास्ता आणि राईस. सेकंड कोर्स आहे मीट आणि फिश. थर्ड कोर्स म्हणजे साईड डिश असते, त्यात ते व्हेजिटेबल सॅलड आणि फ्रूट खातात. फोर्थ कोर्स म्हणजे डेझर्ट आहे. जिलेटो, जे एक इटालियन आईस्क्रीम, आणि ग्रँटी ही सेमी फ्रोझन डेझर्ट आहे, जे साखर, पाणी आणि वेगवेगळ्या फ्लेवर्स मिक्स करून बनवतात. त्यांची पॉप्युलर डिश आहे प्रसिओटो, जे मीट, पास्ता, चीज आणि कलिंदापासून बनवले असते. रसिओटो ही नॉर्दर्न इटालियन राईस डिश आहे. ह्या आहेत इटलीच्या फेमस डिशेस. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते खाली कमेंट्स मध्ये लिहा आणि
अजून हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर व्हिडिओ खाली दिलेलं सबस्क्राईब बटन प्रेस करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही चार्जेस नसतात, ते फ्री असतं. पिझ्झा रेडी झालेला दिसतोय, चला टेस्ट करूया. तुम्ही पाहू शकताय पिझ्झा छान बेक होतोय आपला. आता आपण काढून घेऊ. आता पिझ्झाला आपण कट देऊया. तुम्ही पाहू शकताय पिझ्झा आपला खूप सुंदर झालाय. पिझ्झा इज रेडी. यम्मी, सुपर.